प्रिय मुलांनो, आजच्या निबंधाचा विषय आहे पिकनिक। गेल्या आठवड्यात आम्ही शाळेची पिकनिकला गेलो। आमची पिकनिक झू मध्ये होती। आम्ही बसने गेलो। बाईंनी आम्हाला नीट रांग लावायला सांगितले। आम्ही गाणी म्हणत बसमध्ये गेलो। झू मध्ये खूप प्राणी पाहिले। वाघ, सिंह, हत्ती, माकड आणि हरणे पाहिली। आम्ही सगळ्यांनी एकत्र डबा खाल्ला। बाईंनी खेळ घेले। आम्हाला खूप मजा आली। पिकनिकचा दिवस खूप आनंदी गेला। मला ही पिकनिक खूप आवडली। चॅनलला सबस्क्राइब करा।